सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण केळीचं शिकरण कसं बनवायचं ते पाहणार आहे आणि खूप सोपं आहे, पटकन होणार आहे आणि काहीतरी स्वीट तुम्हाला खाऊ वाटते तर अशा पद्धतीचे शिकरण बनवू शकता। चपाती बरोबर, पोळी बरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा असंही खाऊ शकता। खूप छान लागतं आणि खूप काही साहित्य लागत नाही एखादी गोड रेसिपी बनवण्यासाठी। तर ही एक सोपी रेसिपी आहे, तर नक्की बघा कसं बनवतात। व्हिडिओ लास्ट पर्यंत पहा आणि वेळ न घालवता आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया। केळीचं शिकरण बनवण्यासाठी मी ती 2 पिकलेली केळी घेतलेली आहेत। आता हे केळीची पहिले आपण साल काढून घेऊया। घरी खूप काही केळी पडलेली आहे, खूप पिकलेली आहे, आपल्या खायला कंटाळा आला केळी, तर अशा पद्धतीने शिकरण बनवलं तर तुम्ही चपाती बरोबर सुद्धा खाऊ शकता आणि जेवताना काहीतरी वेगळी डिश सुद्धा मिळते। आणि ही काही नवीन रेसिपी नाही, जुनीच आहे, पण हळूहळू कशी मोडीत यायला लागली तर अशा काही जुन्या रेसिपी आपण बनवल्या तर तुम्हाला सुद्धा आठवणीत राहतील। आता ही केळीची साल काढून झालेली आहे। आता आपण पुढची प्रोसेस पाहूया। आता हे केळीचे आपल्याला छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत, म्हणजे असे पातळ पीस करून घ्यायचे, अशा पद्धतीने काढून घ्यायचे। हे बघा असे खूप जाड जाड पण नाही कापायचं, कारण ते शिकरण बनवलं तर खाताना पण छान लागतं, म्हणून असे पातळ काप करून घ्यायचे। सर्व केळीचे आता काप करून झालेले आहेत। आता किती पातळ काप केलेत बघा, अशा पद्धतीने याचे काप करून घ्यायचे। आता ज्याच्यामध्ये तुम्हाला शिकरण बनवायचं आहे तर त्या बाउलमध्ये तुम्ही ॲड करा। मी काचेचं बाउल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ॲड करणार आहे। आता 2 केळीचं शिकरण 2 माणसांना इनफ होतं। जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर केळीचं प्रमाण वाढवू शकता। आता याच्यामध्ये आपल्याला काय काय ॲड करायचं आहे, खूप काही साहित्य लागत नाही शिकरण बनवण्यासाठी, खूप कमी साहित्यामध्ये ही स्वीट रेसिपी तयार होते। आता ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे ती म्हणजे साखर। आता गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। मी या चमच्याने 4 चमचे साखर घेतलेले आहे, याच्यामध्ये भरपूर गोड होतं। जर तुम्हाला अजून गोड हवं असेल तर साखरेचं प्रमाण वाढवू शकता, पण शिकरण कसं लाईट खायला छान वाटतं, खूप गोड चांगलं वाटत नाही, कारण ऑलरेडी केळीसुद्धा गोडच असते, त्यामुळे साखरेचं प्रमाण तसं तुम्ही ॲड करा। आता आपण दूध ॲड करणार आहे। या वाटीच्या मापाने मी 1.5 वाटी दूध घेतलेलं आहे। दूध थंडच घ्यायचं, गरम दूध घ्यायचं नाही, शिकरण थंडच खायला चांगलं लागतं। आता तुम्ही याच्यामध्ये वेलची पावडर पण टाकू शकता, पण विदाउट वेलची शिकरण खूप छान लागतं। आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ही साखर आहे याच्यामध्ये विरघळली पाहिजे, म्हणजे आपले शिकरण तयार होते। आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एक 5-10 मिनिटं आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, साखर विरघळू द्यायची। आपण साखर विरघळण्यासाठी 5 ते 10 मिनिटं आपण ठेवलेलं होतं। साखर आता पूर्णपणे विरघळलेली आहे। केळीचं शिकरण आता तयार झालेलं आहे। हे शिकरण तुम्ही कधी पण खायच्या अगोदर 5-10 मिनिटं बनवून ठेवू शकता, खूप वेळ अगोदर शिकरण बनवून ठेवायचं नाही, आणि थंड शिकरण चपातीबरोबर खायला खूप छान लागतं। कशी वाटली आजची ही शिकरणची रेसिपी तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा। व्हिडिओ लास्टपर्यंत तुम्ही वेळ देऊन पाहिला त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद। आपलं केळीचं शिकरण आता बनवून तयार झालेलं आहे। ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब केलेलं नसेल तर सबस्क्राइब सुद्धा करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका। असंच आपण पुन्हा भेटू अशाच एखाद्या छोट्याशा रेसिपी सोबत। तोपर्यंत गुड बाय।